ढाब्यावरच्या किंवा हॉटेलच्या अंडा मसाल्याचं कौतुक आजपर्यंत आपण खूपदा ऐकत आलेलो आहे. पण खरं सांगू का? अस्सल गावरान पारंपरिक पद्धतीने बनवलेला जो अंडा मसाला असतो ना, त्याची सर ढाब्यावरच्या किंवा हॉटेलच्या अंडा मसाल्याला येऊ शकत नाही. आणि आज तर आपण दुसरा-तिसरा कुठला नाही, चक्क मालवणी अंडा मसाला बनवतो आहे. आणि हा अंडा मसाला मालवणी पद्धतीने बनवण्यासाठी जो मालवणी मसाला मी वापरणार आहे, त्यासाठी माझी पहिली पसंती आहे जय महाराष्ट्र मसाले. आणि आजच्या या अंडा मसाल्याला अस्सल गावरान पारंपरिक चव देण्यासाठी मी वापरते आहे जय महाराष्ट्र मसाले यांचा मालवणी संडे मसाला आणि सोबतच आपण वापरणार आहोत याच ब्रँडचा गरम मसाला. या ब्रँडचे मसाले उच्च दर्जाच्या मसाल्यांचा वापर करून पारंपरिकरित्या डंकावर कुटले जातात. त्याचबरोबर या मसाल्याची चव आणि सुवास इतका भन्नाट आहे ना, की यामध्ये तुम्ही व्हेज बनवा की नॉन-व्हेज अफलातूनच बनेल. नक्की ट्राय करा. स्क्रीनवर तुम्हाला सर्व कॉन्टॅक्ट डिटेल दिसत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे. जाऊन ऑर्डर करा. चला आता सर्वात आधी अंडा मसाला बनवण्यासाठी मी 1 टेबलस्पून ताजं घट्ट असलेलं क्रीमी दही घेतलेलं आहे. दही फेटून घ्यायचं. आंबट दही घेऊ नका नाहीतर चव बिघडेल. 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद घालायची. 2 ते 3 मोठे चमचे आपण इथे धनेपूड घालतो आहे. सर्वात आधी मसाले दह्यामध्ये छान मिसळून घ्यायचे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि दाटसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. मी 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरला चॉप करून घेतले. लसूण आल्याची पेस्ट लागणार आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चॉपरला चॉप करून घ्यायचे. आपण या अंडा मसाल्याबरोबर बासमती तांदूळ बनवतो आहे. त्यासाठी मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि बासमती तांदूळ असल्यामुळे आपल्याला 1 तास भिजत घालायचा आहे. साधा तांदूळ वापरत असाल तर वेळेवर सुद्धा तुम्ही बनवून सर्व्ह करू शकता. तर हा तांदूळ मी 1 तास भिजत घालते आहे. तोवर आपण अंडा मसाला तयार करूया. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला 4 ते 5 टेबलस्पून तेल घालायचं आहे. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे तेलाचा वापर इथे मी जास्त करते आहे. तुम्ही कमीही घेऊ शकता. 1 चमचा जिरे घालायचं. जो कांदा आपण चॉपरला चॉप करून घेतलेला होता तो घालायचा आहे. जोवर कांदा छान मऊ पडत नाही तोवर शिजवून घ्यायचा. आता यामध्ये लगेच टोमॅटो घालते आहे. टोमॅटोसुद्धा छान मिसळून घ्यायचा. टोमॅटो आणि कांदा लवकर शिजावा यासाठी मी याच वेळी मीठ घालते आहे. अंडा मसाल्यासाठी आपल्याला जेवढं मीठ लागणार होतं, तेवढं मी याच वेळी घातलेलं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि जोवर तेल सेपरेट व्हायला लागत नाही, तोवर छान शिजवून घ्यायचं. बघा, तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये लसूण आल्याची पेस्ट 2 चमचे घालायची आहे. लसूण आल्याची पेस्टसुद्धा छान परतून घ्यायची आहे. गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा. आता यामध्ये आपल्याला दह्याची जी पेस्ट आपण मसाल्यासोबत तयार केलेली होती ना, ती घालायची आहे. दही घालत असताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा गॅस बंद करायचा आणि नंतर दह्याची पेस्ट घालायची आणि दह्याची पेस्ट घातल्यानंतर एकसारखं चालवत राहायचं, नाहीतर दही फुटू शकते. आता यामध्ये आपण मालवणी संडे मसाला घालूया. तर हा मी 2 मोठे चमचे घातलेला आहे. सोबतच गरम मसाला अर्धा चमचा घालायचा. मसाले घालत असताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि मसालेसुद्धा मंद आचेवरच परतून घ्यायचे. आता यामध्ये कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. रंग बघा ग्रेव्हीचा किती मस्त आलेला आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडं मी अजून पाणी घातलेलं आहे. ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आपण अंडा मसाला बनवतो आहे ना, त्यामुळे मी ग्रेव्ही घट्ट ठेवलेली आहे. थोडी कसुरी मेथी घालायची. झाकण ठेवायचं आणि छान 5 ते 10 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचं. अंडी मी उकडून घेतलेली होती. पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपण अंडी परतून घेऊया. तुम्हाला जर अशी परतलेली अंडी आवडत नसतील, तर तुम्ही प्लेन अंडीसुद्धा घालू शकता. थोडी मी हळद घातलेली आहे आणि छान याला टॉस करून घ्यायचं. आता लगेच ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. रंग बघा ग्रेव्हीचा किती मस्त आलेला आहे. परत झाकण ठेवायचं, 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. चला इकडे आपला तांदूळ जो आहे ना, तो छान भिजला गेलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवते. यामध्ये मीठ घालायचं, 1 चमचा तेल घालायचं आणि भिजत घातलेल्या तांदळामधलं सर्व पाणी निथळून हे तांदूळ आता या गरम पाण्यामध्ये घालायचं. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच तांदूळ घालायचा आहे. आता हा बासमती तांदूळ असल्यामुळे आपण भिजत घालत असतो, त्यामुळे शिजवायला याला फारसा वेळ लागत नाही. तसाही हा ओव्हरकुक करायचा नसतो. 70% शिजवायचा, 30% कच्चा ठेवायचा, तेव्हाच हा चवीला छान लागतो. आपण जीरा राईस बनवतो आहे ना, त्यामुळे हा पूर्णपणे शिजवायचा नाही, थोडा कच्चा ठेवायचा. यातलं पाणी निथळून घेतलं, गरम पाणी फेकून दिलेलं आहे आणि जो तांदूळ आहे ना, तो फॅनखाली थोडा कोरडा होईपर्यंत असाच सोडायचा. पूर्णपणे कोरडा झाला, की पॅनमध्ये तेल गरम करायचं. तुम्ही बटरचाही वापर करू शकता. 1 चमचा जिरे छान तडतडू द्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला हा शिजवलेला भात घालायचा आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि छान परतून घ्यायचा.
वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काही भाज्या घालून सुद्धा हा भात बनवू शकता. पण मी इथे प्लेन जीरा राईसच बनवते आहे. चला आता सर्वात आधी आपण हा जीरा राईस सर्व्ह करून घेऊया आणि नंतर अंडा मसाला. हा अंडा मसाला नानबरोबर खायला सुद्धा खूप मस्त लागतो किंवा अशा गरमागरम जीरा राईससोबत खायला सुद्धा छान लागतो. आणि आता इथे रंग बघा तुम्ही या अंडा मसाल्याचा. काय मस्त झणझणीत, चमचमीत आलेला आहे. चवीबद्दल मी तुम्हाला काय सांगू? मी कितीही कौतुक केलं ना, तरी तुम्हाला सांगून कळणार नाही. त्यासाठी तुम्ही जय महाराष्ट्र मसाले यांचा हा मालवणी संडे मसाला एकदा ऑर्डर करा. यामध्ये अंडा करी म्हणा किंवा कुठलीही व्हेज करी बनवून बघा आणि खरंच सांगते माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा या मसाल्याची चव प्रचंड आवडणार आहे. बरेच दिवसापासून मला मालवणी अंडा मसाला बनवण्याची फारच इच्छा होती, पण कळत नव्हतं कुठल्या ब्रँडचा मसाला वापरावा. शेवटी माझा शोध संपला. जय महाराष्ट्र मसालेचा हा मसाला खरंच अगदी पारंपरिक मालवणी चव देतो कुठल्याही व्हेज किंवा नॉन-व्हेजला. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.